Practice set 4.2. The question number first is using the property of A upon B is equal to AK upon BK. Fill in the blanks substituting proper numbers in the following. Sir, property A upon B is equal to AK upon BK means या ठिकाणी हा जो गुणोत्तर आहे A छेद B तर याला एकाच संख्येने म्हणजे या ठिकाणी के या स्थिर संख्येने अंशाला आणि छेदाला गुणून घेतलेला आहे. तीच प्रॉपर्टी ते आपल्याला वापरून पुढचे उदाहरण सोडवायचे. फिलिंग द ब्लँक्स म्हणजे ब्लँक्स आहे ते पूर्ण करून घ्यायचे. त्या ठिकाणी 5/7 इज इक्वल टू या ठिकाणी डिनॉमिनेटरला 28 दिलेला आहे आणि न्यूमरेटरची जी संख्या आहे ती आपल्याला काढायची आहे. तर हा जो फर्स्ट आहे फर्स्ट फिलिंग द ब्लँक्स आपण घेऊयात. 5/7 इज इक्वल टू तर या ठिकाणी 7 कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर 28 येईल. 7 × 4 = 28 म्हणजे 7 ने मल्टिप्लाय केला असता 28 येतं. म्हणून 4 परत न्यूमरेटरला म्हणजे अंशालाही 4 गुणून घ्यायचे. मग आता 5 × 20 येतं. मग ते ही तर या ठिकाणी ही जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी येतं 20 ही संख्या येतं. 5 × 20. आता सेकंड भाग सेकंड रेशोमध्ये 35/-. तर हा जो फर्स्ट आहे 5/7 फर्स्ट रेशो इज 5/7. तर 5/7 मध्ये 5 ला 7 मल्टिप्लाय केलं पहा. 5 × 7 = 35. म्हणून जो सेकंड डिनॉमिनेटर आहे त्यालाही आपण 7 मल्टिप्लाय करूयात. 7 × 7 म्हणजे 7 × 7 = 49. मग या ठिकाणी ह्या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला 49 हा अंक लिहिता येईल. पुढे थर्ड जे आहे 3.5 म्हणजे 7 × 7 = 3.5 म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 डिवाइड करावा लागेल. म्हणून जो न्यूमरेटर आहे अंश आहे 5 ला आपण 2 भाग घालूयात. 5 ला 2 भाग घातला असता पहा 2 × 4 येईल. परत या ठिकाणी 5 × 4 येतात 1 राहतात. तर पॉईंट दिला हा 10 होईल. 2 × 5 = 10 म्हणजेच 5 ला जर आपण 2 डिवाइड केलं असता येतं 2.5. तसंच 7 ला 2 डिवाइड केलं असतं 3.5 येतं. सेकंड क्वेश्चन इज मॅम 9/14 इज इक्वल टू 4.5 द फर्स्ट रेशो. आता या ठिकाणी जो रेशो आहेत हे सर्व रेशो जे आहे इक्वल रेशो आहेत. सर्व रेशो कसे आहेत इक्वल्स आहेत. मग त्या ठिकाणी आपण 9/14 मग आता 14 या ठिकाणी 4.5 मीन्स हाफ ऑफ द 9. म्हणून या ठिकाणी 9 ला 2 डिवाइड केलं. मग आता 9 ला 2 भाग घातला 2 × 8 मग 9 × 8 गेलं 1 राहतात. 1 भाग जात नाही म्हणून आपण इथे दशांश शून्य घेतला. मग त्या ठिकाणी 1 पुढे 0 घेता येईल. आपलं 2 × 5 = 10 म्हणजे 4.5 आलं. तसंच आता या ठिकाणी जे छेदातली संख्या आहे ती काढायची आपल्याला. म्हणून जे छेदामध्ये परत 2 भाग घातला 2 × 7 = 14 म्हणजे 6 अंक येईल. परत जे फर्स्ट रेशो आहे 9/14 इथे छेदामध्ये सेकंड रेशोला 42 दिले आहे. 42 मीन्स 14 × 3 = 42 म्हणजेच या ठिकाणी हा जो रेशो आहे या रेशोला आपल्याला 3 मल्टिप्लाय करायचे. म्हणजे 9 × 3 = 27 14 × 3 = 42 म्हणजे ह्या बॉक्समध्ये आपल्याला इथे येईल 27. थर्ड जो आहे 9/14 तर या ठिकाणी 14 जर 4 डिवाइड केला असता 3.5 येतं. म्हणून या ठिकाणी आपण अंशाला आणि छेदाला 4 भाग घालूयात. मग आता 4 भाग येतात 4 × 2 = 8 येतात. 9 × 8 गेले 2 राहतात. परत 2 भाग जात नाही मग दशांश शून्य घेतला आपण मग 20 होईल. मग 2 या ठिकाणी 9 × 8 गेला असता 2 × 8 म्हणजे 9 × 8 गेला असता 1 राहतो. 1 भाग जात नाही म्हणून परत आपण दशांश शून्य घेतला मग 1 × 0 म्हणजे 10 होईल. मग परत 4 भागाला 2 × 4 = 8 मग 10 × 8 मायनस केल्या असता 2 राहतात. मग आणखी ते दशांश चिन्ह असल्यामुळे आपण 0 घेऊ शकतो. 2 × 0 म्हणजेच 20 होतात. मग 4 भागातलं 4 × 5 = 20 मग ती संख्या आली 2.25 म्हणजे डिनॉमिनेटरची जी संख्या आहे छेदातली आपल्याला दिली होती 3.5.
practice set 4.2 tula second question find the following ratios tar aapilla khali kai udaharan de tyanche ratios kadayche ahet the first question is the ratio of radius to circumference of the circle म्हणजे या ठिकाणी हा रेशो घ्यायचा आपल्याला रेडियस आणि सरकमफरन्स म्हणजेच परिघ रे त्रिज्या आणि परिघ यांचं गुणोत्तर घ्यायचं आहे हा रेडियस ऑफ अ सर्कल अपॉन सरकमफरन्स ऑफ अ सर्कल आता रेशो आहे रेडियस टू सरकमफरन्स ऑफ द सर्कल म्हणजेच त्रिज्या आणि परिघ या दोघांमधला रेशो आहे म्हणून रेडियस अपॉन रेडियस ऑफ सर्कल अपॉन सरकमफरन्स ऑफ अ सर्कल रेडियस ऑफ सर्कल इज आर एंड सर्कमफरन्स ऑफ द सर्कल इज 2πr रेडियस हे आपण आर ने डिनोट करतो म्हणजे त्रिज्या आर ने दाखवतो आणि सर्कमफरन्स ऑफ सर्कल म्हणजे परिघ वर्तुळाचे परिघ सूत्र आहे 2πr तर आता यामध्ये अंशातला हा आर आणि छेदातला हा आर कॅन्सल होईल इथे अंशामध्ये शिल्लक राहतं फक्त एक आणि छेदामध्ये आहे 2πr द रेशो इज 1:2π तर रेशो मिळाला आपल्याला वन एकास दोन पाय किंवा एक जसे दोन पाय द सेकंड एक्झाम्पल इज द रेशो ऑफ सर्कमफरन्स ऑफ अ सर्कल विथ रेडियस आर टू इट्स एरिया तर रेशो जो आहे हा रेशो आपल्याला परिघ आणि त्याची त्रिज्या आर असलेले वर्तुळाचे जे क्षेत्रफळ आहे परिघ आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ या दोघांमध्ये गुणोत्तर काढायचं आहे द सर्कमफरन्स ऑफ सर्कल सर्कमफरन्स ऑफ सर्कल म्हणजे वर्तुळाचं परिघ सूत्र आहे 2πr अँड एरिया ऑफ अ सर्कल इज πr स्क्वेअर वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे πr चा वर्ग तर या दोघांचं जे रेशो आहे 2πr अपॉन πr स्क्वेअर तर यामध्ये पाय पाय आणि हा आर इथला आर कॅन्सल होईल बरं आता दोन छेद आर म्हणजेच 2 upon r इज 2:4 This third example is the ratio of diagonals of a square to its side if the length of side is 7 cm. The ratio हा आपल्याला diagonals of a square म्हणजे चौरसाचे कर्ण आणि चौरसाची बाजू या दोघांमधला या दोघांचं गुणोत्तर काढायचं आहे आणि बाजू दिलेली आहे आपल्याला 7 cm. तर रेशो पहा साइड इंटू रूट टू आता जे कर्ण आहे चौरसाचं जे कर्ण आहे बाजू गुणिले वर्गमुळात 2 असं घेता येईल आपल्याला आणि लेंथ ऑफ साईड तर साईड लेंथ ऑफ साईड इज 7 म्हणजे साईडच्या ठिकाणी 7 घेतलं 7 × √2 upon 7 7 त्यांचं 7 × 7 = 7 द √2 upon 1 √2:1 इज द रेशो ऑफ साईड डायगनल्स ऑफ अ स्क्वेअर टू लेंथ ऑफ द साईड प्रॅक्टिस सेट 4.2 मध्ये क्वेश्चन नंबर 30 कंपेअर द फॉलोइंग पेअर्स ऑफ रेशोज तर या ठिकाणी खालील काही गुणोत्तरे दिलेली आहेत त्या गुणोत्तरामध्ये आपल्याला लहान मोठेपणा ठरवायचा आहे तर दोघांची तुलना करणे म्हणजे दोघांमध्ये लहान मोठेपणा ठरवणे तर फर्स्ट क्वेश्चन इज √5/3 द फर्स्ट रेशो इज √5/3 अँड सेकंड रेशो इज √3/7 आता कम्पेअर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तिरकस गुणाकार म्हणजेच फर्स्टचा जो रेशो आहे या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल हा जो फर्स्ट रेशो आहे फर्स्ट रेशोमधला जो न्युमरेटर आहे न्युमरेटरनं सेकंडच्या डिनोमिनेटरला मल्टिप्लाय करायचं म्हणजेच √5/7 √5/7 इज √35 आता इक्वेशन नंबर 1 घेऊया इन सेकंडमध्ये फर्स्ट जो रेशो आहे फर्स्ट रेशोमधला जो डिनोमिनेटर आहे 3 ला सेकंडच्या न्युमरेटरने मल्टिप्लाय करायचं म्हणजे 3 × 3 इज 9 9 ला स्क्वेअर रूटमध्ये घेतल्यानंतर आपल्याला त्याचा स्क्वेअर करावा लागेल 9² इज 81 द स्क्वेअर रूट ऑफ 81 इज 9 म्हणून 9 ला स्क्वेअर रूटमध्ये लिहिताना 81 इन अंडर रूट ऑफ 81 घेता येईल त्याचा स्क्वेअर घ्यावा लागेल आपल्याला बरं आता पुढे या ठिकाणी इक्वेशन नंबर 1 अँड इक्वेशन नंबर 2 यामध्येच काही नंबर्स आहेत 35 अँड 81
35 and 81 मदे 35 is less than 81, 35 हा 81 पेक्षा लहान आहे, म्हणून under root of 35 is less than under root of 81. From equation 1 and 2, 35, under root 35 means root 5 into root 7, 35 means root 5 into root 7, therefore in the root 5 is the numerator of first ratio, root 5 is the numerator of first ratio, therefore the root 5 upon 3. In under root 81, second equation, 3 into 3, 3 is the second, 3 is the numerator of second ratio. Therefore, it is 3 upon root 2, root 7 as a getai. Etikane apna ha 35, 35 is the less than 81. Therefore, under root 35 is less than under root 81. Mata 35, root 35, yamade root 5 into root 7 ahe. रूट 5 जो आहे हा पहिल्या गुणोत्तराचा अंश आहे, म्हणून या ठिकाणी आपण हे पहिले गुणोत्तर घेतोय. आणि रूट दुसरा जे आहे रूट 8, अंडर रूट 81, 81 मध्ये 3 हा सेकंडचा रेशो आहे, सेकंड रेशोचा जो अंश आहे, म्हणून इथे आपण 3 चे वर्गमूळ 7 म्हणजे दुसरा रेशो इथे घेतलेला आहे. देयरफॉर रूट 5 अपॉन 3 इज लेस दॅन 3 अपॉन अंडर रूट 7. तर यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल, पहिले जे गुणोत्तर आहे हे गुणोत्तर दुसऱ्या गुणोत्तरापेक्षा लहान आहे. सेकंड क्वेश्चन इज फ्रॉम 3 अंडर रूट 5 अपॉन 5 अंडर रूट 7 एंड सेकंड रेशो इज अंडर रूट 63 अपॉन अंडर रूट 125. पण यामध्ये कंपैरिजन करण्यासाठी आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्यावा लागेल. क्रॉस पोजिशन मीन्स 3 अंडर रूट 5, 3 इंटू अंडर रूट 5 इंटू अंडर रूट ऑफ 125. आता क्रॉस मल्टिप्लिकेशनमध्ये जो फर्स्ट रेशो आहे, फर्स्ट रेशोचा न्यूमरेटर इंटू डिनोमिनेटर ऑफ सेकंड रेशो, म्हणजे पहिला जो रेशो आहे गुणोत्तर आहे पहिल्या गुणोत्तराचा अंश आणि दुसऱ्या गुणोत्तराचा छेद या दोघांचा गुणाकार करायचा. मतलब पहिल्याचा अंश आहे 3 वर्गमूळात 5 आणि दुसऱ्याचा छेद आहे वर्गमूळात 125, दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला. इथे या ठिकाणी 1 असेल, 3 1 जा 3 इल अंडर 5, 5 इंटू 125 करायचं, 5 इंटू 125, 5 इंटू 125 इज 625, दोघांचा गुणाकार येतो 625. आता 6 स्क्वेअर रूट ऑफ 625 इज 25, म्हणजे 625 वर्गमूळ काय येतं, 25 येतं, म्हणजे ते घेतलं 3 इंटू 25 इज 75. मग 25 गुणिले 3 केलं असता 75 येईल. इक्वेशन नंबर 1. अँड सेकंड, आता सेकंडमध्ये आपलं कंपॅरिझन करताना फर्स्टचा डिनोमिनेटर म्हणजे फर्स्ट रेशोचा जो डिनोमिनेटर आहे 5 इंटू अंडर रूट 7 अँड सेकंडचा न्यूमरेटर अंडर रूट 63, म्हणजे पहिल्याचा छेद आणि दुसऱ्याचा अंश या दोघांचा गुणाकार करायचा. 5 1 जा 5 इन 63 इंटू 7 इज 63 इंटू 7 इज 441 441. पण 7 3 जा 21, 2 अँड कॅरी इज 2 इन 1 अँड कॅरी इज 2. 7 6 जा 42, 42 प्लस 2 इज 44, म्हणजेच या ठिकाणी 63 इंटू 7 इज 444. द स्क्वेअर रूट ऑफ 444 इज 21, 21 इंटू 5 इज 105. इक्वेशन नंबर सेकंड, इक्वेशन नंबर 1 इज 75 अँड इक्वेशन नंबर 2 इज 105. फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2, 75 इज लेस दॅन 105. देअरफॉर इन इक्वेशन 1 इज 75 इज द मल्टिप्लिकेशन ऑफ 3 इंटू रूट 5 इंटू 1 अंडर रूट ऑफ 125.
म्हणजेच 75 जे आहे 75 हा 3 वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 125 यांचा जो गुणाकार आहे ती 75 आहे. आता यामध्ये आणि जे 105 हे कोणाचा गुणाकार आहे 5 वर्गमुळात 7 गुणिले वर्गमुळात 63 चा गुणाकार आहे. तर आता यामध्ये पण हे जे आहे 3 वर्गमुळात 5 आणि वर्गमुळात 125 या दोघांपैकी अंश हा जो आहे पहिल्या गुणोत्तराचा अंश आहे. 3 वर्गमुळात 5 हे काय पहिल्या गुणोत्तराचा अंश आहे. म्हणून या ठिकाणी आपण पहिलं गुणोत्तर घ्यायचं आहे. 3 वर्गमुळात 5 छेद 5 वर्गमुळात 7 हे बरोबर म्हणता येईल आणि आपल्याला लेस दॅन असं म्हणता येईल, पेक्षा लहान. व 5 वर्गमुळात 7 गुणिले वर्गमुळात 63. आता यामध्ये वर्गमुळात 63 हा अंश आहे. कुणाचा अंश आहे? दुसऱ्या गुणोत्तराचा. म्हणून या ठिकाणी आपण दुसरं गुणोत्तर घेऊयात. दो वर्गमुळात 63 चे वर्गमुळात 125. तर यामध्ये कंपॅरिझन केलं असता 3 अंडर रूट ऑफ 5 डिवायडेड बाय 5 अंडर रूट ऑफ 7 इज लेस दॅन ऑफ अंडर रूट ऑफ 63 अपॉन अंडर रूट ऑफ 125. द फर्स्ट रेशो इज लेस दॅन सेकंड रेशो. क्वेश्चन नंबर 3 इज 5/18, 17/121. द फर्स्ट रेशो इज 5/18 अँड सेकंड रेशो इज 17/121. देन क्रॉस मल्टिप्लिकेशन 5/121 म्हणजे त्रिकस गुणाकार करायचे 5×121. मग 5×121 गुणला असता येते 605. ह्याला समीकरण 1 असं नाव देऊयात. आणि परत त्रिकस गुणाकार पहिल्याचा जो छेद आहे आणि दुसऱ्याचा अंश दोघांचा गुणाकार करायचा 18×17=306. आता समीकरण 1 आणि नाव देऊयात फ्रॉम इक्वेशन 1 & 2 म्हणजे समीकरण 1 आणि 2 वरून. बर फ्रॉम 605 > 306 देअरफोर 5/18 > 17/121 बिकॉज 605 इज द मल्टिप्लिकेशन ऑफ 5×121. 5 इज द न्युमरेटर ऑफ फर्स्ट रेशो. 5 हा फर्स्ट रेशोचा न्युमरेटर आहे म्हणून फर्स्ट रेशो घ्या 5/18. अँड 306 इज द मल्टिप्लिकेशन ऑफ 18×17. 17 इज द न्युमरेटर ऑफ सेकंड रेशो. 17/121 इज द सेकंड रेशो. 5/18 > 17/121. क्वेश्चन नंबर 4 √80/√48, सेकंड रेशो इज √45/√27. द क्रॉस मल्टिप्लिकेशन इज 1/80 × √27. 80×27 = 2160 इक्वेशन नंबर 1. अँड 40/√48 × √45 = 2160. फ्रॉम इक्वेशन 1 & 2 द मल्टिप्लिकेशन इज इक्वल 2160/2160. देअरफोर द फर्स्ट रेशो अँड सेकंड रेशो आर द इक्वल. एक्झाम्पल नंबर 4 सेकंड फर्स्ट क्वेश्चन इज अ क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी इज अ पॅरलेलोग्राम. द रेशो ऑफ अँगल ए अँड अँगल बी ऑफ धिस पॅरलेलोग्राम इज 5:4. फाइंड द मेजर्स ऑफ अँगल बी. तर या एक्झाम्पलमध्ये क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी हा पॅरलेलोग्राम आहे. पॅरलेलोग्राम मीन्स समांतरभुज चौकोन आहे. तर रेशो ऑफ अँगल ए अँड बी म्हणजे अँगल ए आणि बी या अँगलच्या रेशो दिले मेजरमेंट रेशो आहे. रेशो हा 5:4 आहे. अँड फाइंड द मेजर्स ऑफ अँगल बी. तर आपल्याला अँगल बीचं मेजरमेंट म्हणजे कोणाचं माप काढायचं आहे. द मेजर ऑफ अँगल ए इज 5x अँड मेजर ऑफ अँगल बी इज 4x. तर अँगल ए आणि बी या अँगलचं मेजरमेंट आहे. अँगल एचं मेजरमेंट आहे 5x अँड अँगल बीचं मेजरमेंट आहे 4x. म्हणजे अँगल ए या कोणाचं माप 5x आहे आणि बी या कोणाचं माप 4x आहे. द
the angle A and B are the adjacent angles in the parallelogram. The parallelogram मधे angle A and B है adjacent angles. Adjacent means लगतचे कोण असतात. मतलब लगतचे कोण adjacent angles of parallelogram are supplementary. म्हणजे parallelogram मधे समांतरभुज चौकोनामधे लगतचे कोण हे पूरक असतात. पूरक means त्या दोन कोणांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. देअरफॉर अँगल ए अँड बी आर द ॲडजसंट अँगल्स. देअरफॉर मेजरमेंट ऑफ अँगल ए प्लस मेजरमेंट ऑफ अँगल बी इज इक्वल टू 180 डिग्री. लगतचे कोणांची जी बेरीज आहे 180 अंश असते. सप्लिमेंटरी मीन्स पूरक मीन्स 180 अंश असते. अँगल एचं मेजरमेंट पहा. फ्रॉम अँगल एचं मेजरमेंट 5x अँड अँगल बीज मेजरमेंट इज 4x. 5x प्लस 4x इज 9x इज इक्वल टू 180. 9 हा परत डिवाइड मध्ये 180 अपॉन 9. 9 ने 180 ला डिवाइड करा. 9 2 जा 18 आणि 9 2 जा 18 आणि 9 0 जा 0. द व्हॅल्यू ऑफ x इज 20 डिग्री. पुट द व्हॅल्यू ऑफ x इज इक्वल टू 20. देन फाइंड द मेजरमेंट ऑफ अँगल B. मेजर्स ऑफ अँगल B इज 4x. अँगल बीचं मेजरमेंट आहे 4x. पुट द व्हॅल्यू ऑफ x. x व्हॅल्यू इज 20. 20 इंटू 4 इज 80. द मेजरमेंट ऑफ अँगल बी इज 80 डिग्री. क्वेश्चन इज द रेशो ऑफ प्रेझेंट एजेस ऑफ अल्बर्ट अँड सलीम इज 5:9. फाईव्ह इयर्स हेन्स रेशो ऑफ देअर एजेस विल बी 3:5. देन फाइंड द देअर प्रेझेंट एजेस. द या ठिकाणी पहा द रेशो ऑफ प्रेझेंट एजेस ऑफ अल्बर्ट अँड सलीम. म्हणजे सलीम आणि अल्बर्ट आणि सलीम यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिलं आहे आपल्याला. आजची वय दिली नाही तर त्या ठिकाणी वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. गुणोत्तर आहे 5:9 आणि नंतर 5 वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. 5 इयर्स हेन्स रेशो ऑफ देअर एजेस विल बी 3:5. तर त्यांच्या 5 वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर आहे 3:5. देन फाइंड देअर प्रेझेंट एजेस. तर त्यांची आजची वय काढा. तर रेशो ऑफ एजेस इज 5:9. तर त्यांच्या वयांचं जे गुणोत्तर आहे वयांचं गुणोत्तर आहे 5:9. द प्रेझेंट एज ऑफ अल्बर्ट इज द रेशो इज द प्रेझेंट एजेस. द रेशो ऑफ प्रेझेंट एजेस इज 5:9. देअरफॉर द प्रेझेंट एज ऑफ अल्बर्ट इज 5x. रेशोवरून आपण अल्बर्टचं वय घेतलं आहे. अल्बर्टचं वय आहे 5x आणि प्रेझेंट एज ऑफ सलीम इज 9x. तर ही त्यांची आजची वय आहेत. अल्बर्टचं आजचं वय 5x वर्ष आहे आणि सलीमचं आजचं वय हे 9x वर्ष आहे. तर फ्रॉम गिवन कंडिशन, इथे कंडिशन आहे आफ्टर 5 इयर्स. आता 5 वर्षानंतरचं वय काढण्यासाठी आपल्याला त्यामध्ये 5 ॲड करावं लागेल. आजच्या वयामध्ये 5 वर्ष ॲड करायचे. म्हणजेच पहा अल्बर्टचं आफ्टर 5 इयर्स अल्बर्टचं वय असेल 5x+5 आणि आफ्टर सलीम आफ्टर 5 इयर्स सलीमचं एज असेल 9x+5. अल्बर्टचं 5 वर्षानंतरचं वय आहे 5x+5 आणि सलीमचं 5 वर्षानंतरचं वय आहे 9x+5 आणि त्यांच्या 5 वर्षानंतरचं गुणोत्तर दिले. गुणोत्तर आहे 3:5 म्हणून 3:5 असं घेतलं. आता पुढे तिरकस गुणाकार करावा लागेल. इथं द क्रॉस मल्टिप्लिकेशन इज न्यूमरेटर इज 5x+5 × 5 इन ब्रॅकेट 5x+5 देन 3 × 9x+5. मग या ठिकाणी असं आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आहे या दोघांचं. तर 5 × 5x इज 5 × 5 = 25x. 5 × 5 = 25. देन प्लस साईन ॲज इट इज. 3 × 9x इज 27 × 3x. 9 × 3 = 27 आणि x आणि 3 × 5 त्या अगोदर प्लस साईन द्यायचे. 3 × 5 = 15. तर आता एक्स व्हॅरेबल्स टर्म्स हे लेफ्ट साईडला घेऊयात आणि कॉन्स्टंट टर्म्स हे राईट साईडला घेऊयात.
वेरिएबल टर्म्स इज म्हणजे एक्स चे टर्म्स 25 ॲज इट इज आपण 25x घेतलेलं आहे. इथे राईट साईडला 27x आहे त्याला आपण लेफ्ट साईडला घेऊयात. हा प्लस 27 असलेला मायनस 27 होईल. पुढे हा प्लस 25 आहे लेफ्ट साईडला त्याला राईट साईडला घेतल्यानंतर हा मायनस 25 होईल. आणि 15 ॲज इट इज 15 येतं. 15 मायनस 25 आणि 25x मायनस 27 म्हणजे 25x - 27 मग आता 27 25x मायनस करायचे. 27x 25x - केला असता 2x येतात. पण या ठिकाणी मोठ्या संख्येचं चिन्ह हे ऋण आहे. हा 27 ही संख्या 25 मोठी आहे. मग मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण असल्यामुळे ते आपण -2x घेऊयात. पुढे लेफ्ट साईडला पहा 15 - 25 15 मायनस केलं असतं 10 येतं. आणि 25 ही मोठी संख्या आहे आणि तिचं चिन्ह ऋण आहे म्हणून इथे वजाबाकी येते -10. आता दोन्ही बाजूला बरोबर चिन्हाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ऋण ऋण चिन्ह आहेत. मग ते ऋण परत हा ऋण या बाजूला जाऊन धन होईल. म्हणजे उजव्या बाजूला येते धन म्हणजे ऋण ऋण धन होतात. किंवा दोन्ही साईडला तुम्ही ऋण चिन्हाने गुणू शकता. ऋण गुणिले ऋण धन. बर पुढे 2x = 10. मग आता 2x = 10 आहे. 2 हा भाग करत आहे परत गुणा करत आहे तो भाग आहे म्हणजे 2 ने 10 भागायला 2 × 5 = 10. दर x = 5. मग आता x व्हॅल्यू आपल्याला मिळाली. आता प्रेझेंट एजेस काढायचे. प्रेझेंट एज ऑफ अल्बर्ट इज 5x. दर x व्हॅल्यू पुटअप करा. x ची व्हॅल्यू ह्या 5 × 5 = 25 years. द प्रेझेंट एज ऑफ अल्बर्ट इज 25 years. And present age of Salim is 9x. The value of x is 5. 9 into 5 is 45 years. Then the present ages of Albert and Salim is 25 years and 45 years.